हे दोन टाईपचे डेटा स्ट्रक्चर्स पाहिजे. मग यामध्ये आपण पाहतोय डेटा स्ट्रक्चर मध्ये स्टॅक मधला कंटेंट आहे, स्टॅकचं इंट्रोडक्शन, मेमरी रिप्रेझेंटेशन ऑफ स्टॅक, इन्सर्ट एलिमेंट इन स्टॅक दॅट इज पुश ऑपरेशन आणि डिलीट एलिमेंट फ्रॉम स्टॅक दॅट इज पॉप ऑपरेशन. आणि अगदी त्याच पद्धतीने पुढचा डेटा स्ट्रक्चर क्यूचं इंट्रोडक्शन, त्याचं मेमरी रिप्रेझेंटेशन, insertion and deletion operation in the queue. So we start with the stack. So here, this is the just introduction related with the previous chapter. So now here we are going to study the stack and queue. Here, why we have to study the stack and queue? Here, there are certain frequent situation in computer science when one wants to restrict insertion and deletion so that they can take place only at the beginning or the end of the list, not in the middle. याचा अर्थ काय पहा, अशा काही सिच्युएशन कम्प्युटर्स मध्ये येतात, कम्प्युटर सायन्स मध्ये, की ज्याच्यामध्ये डेटा हा आपल्याला रेस्ट्रिक्शन द्यायचंय इन्सर्शन आणि डिलिशनचं. मग हे रेस्ट्रिक्शन काय आहे? हे रेस्ट्रिक्शन आहे की इन्सर्शन आणि डिलिशन हे कुठल्या तरी एकाच पॉइंटला झालं पाहिजे. इन्सर्शन एका पॉइंटने तर डिलिशन दुसऱ्या पॉइंटने, किंवा एकाच पॉइंटने इन्सर्शन आणि डिलिशन. जेव्हा अशा प्रकारची सिच्युएशन येते तर त्या केसमध्ये लिस्ट किंवा ॲरे हे सफिशियंट राहत नाही. मग त्या केसमध्ये आणखीन एक डेटा स्ट्रक्चर आपण यूज करतो, दॅट इज द स्टॅक. हिअर टू ऑफ द डेटा स्ट्रक्चर्स दॅट आर युजफुल इन सच सिच्युएशन्स आर द स्टॅक अँड क्यू. आता स्टॅक आणि क्यू मध्ये, स्टॅक आणि क्यू ही ऑपरेशन्स कशी आहेत किंवा स्टॅक आणि क्यू काय आहे हे आपण पाहूयात. स्टॅक is a linear structure in which atoms may be added or removed only at one end. Stack काय आहे? Stack is a linear structure. It is a linear one by one. It stores one by one conditions or one by one event in which atoms may be added. म्हणजे atoms हे add करतो आणि remove करतो only at one end, फक्त एकाच एंडने. For example, here figure 3. ओके, मग यामध्ये काय आपण एक्झाम्पल काय पाहतोय? हिअर अ स्टॅक ऑफ डिशेस, अ स्टॅक ऑफ पेनीज अँड अ स्टॅक ऑफ फोल्डेड टॉवेल्स. These are the examples of the stack. Observe that an atom may be added or removed only from the top of any of the stacks. या केसमध्ये जर स्टॅक ऑफ कॉइन पाहिलं असेल, स्टॅक ऑफ डिश आपण पाहिलं असेल, तर त्या केसमध्ये आपण ऍड करणे आणि रिमूव्ह करणे एका साइडने करतो. ठीक आहे, एका साइडने करतो. तर त्या या सिच्युएशनला आपल्याला स्टॅक नावाचा जो स्ट्रक्चर आहे, डेटा स्ट्रक्चर, तो वापरावा लागेल. आता याचे आपण एक्झाम्पल पाहून पाहूयात. दिस मीन्स इन पर्टिक्युलर that the last atom is to be added to a stack is the first atom to be removed. जो सगळ्यात पहिला आयटम ऍड केला तो सगळ्यात शेवटी रिमूव्ह होणार आहे. ठीक आहे, आणि सगळ्यात शेवटी ऍड झाला सगळ्यात पहिल्यांदा. अकॉर्डिंगली स्टॅक्स आर ऑल्सो कॉल्ड एज लास्ट इन फर्स्ट आउट. त्याला लिफो आपण म्हणतो. ठीक आहे, लास्ट इन फर्स्ट आउट. हिअर other names used for stacks are files and push down list. Although the stack may seem to be a very restricted type of data structure, it has many important applications in computer science. So before that, I think I have not here. Okay. प्रेझेंटेशन तयार केलेलं आहे मी. जस्ट 1-2 मिनिटात ते प्रेझेंटेशन ओपन करते, म्हणजे समजायला थोडंसं सोपं जाईल. एक 2 मिनिट.
ओके, स्क्रीन शेअर करते मी, चेक करा. स्क्रीन शेअर झाली. स्क्रीन दिसते सगळ्यांना? दिसते मॅम. ओके, स्टॅक आणि क्यू यामध्ये. आता इथे here two of the data structures that are useful in such situation, that is stacks and queues. आता स्टॅक मध्ये आपण काय पाहतो पहा इथे. Here it is the figure pictures 3 everyday examples of such stack. हे स्टॅक कशाचे आहेत? डिशेस स्टॅक, डिशेसचा स्टॅक आहे किंवा पेनीचा आहे किंवा मग फोल्डेड टॉवेलचा आहे. आय थिंक तुम्हाला हे या ठिकाणी दिसत असेल. हिअर वन स्टॅक इज देअर. हा एक प्रकारचा स्टॅक आहे. हिअर वन ड्रम, वी कॅन से द वन ड्रम इज देअर. आता यामध्ये काय होतं, वेन वी वॉन्ट टू ऍड वन ऍटम, इथे ऍटम ऍड करायचा आहे. तर या केसमध्ये पहा, सगळ्यात पहिला ऍटम हा सगळ्यात शेवटी गेला, फर्स्ट ऍटम. ओके, त्यानंतर सेकंड ऍटम, त्यानंतर थर्ड ऍटम, फोर्थ ऍटम, फिफ्थ ऍटम, नेक्स्ट सिक्स्थ, सेवन्थ, एट्थ, नाइन्थ, 10th, 11th. आता हे 11 आयटम आपण टाकले इथे, पण रिमूव्ह होताना आपण सगळ्यात शेवटी जो ऍड झाला तो सगळ्यात पहिल्यांदा रिमूव्ह होणार आहे. नेक्स्ट, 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 या पद्धतीने. ठीक आहे, हे लक्षात यायला लागलं सगळ्यांना? पहा, आता काय झालं, सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा जो तुम्ही एलिमेंट ऍड केला होता किंवा जो आयटम ऍड केला होता तो सगळ्यात शेवटी रिमूव्ह झाला. पहा, सगळ्यात शेवटी. मग त्याला आपण काय म्हणतो? फर्स्ट इन लास्ट आउट किंवा लास्ट इन फर्स्ट आउट. फर्स्ट जो सगळ्यात पहिल्यांदा आला तो सगळ्यात शेवटी गेला किंवा जो सगळ्यात शेवटी आला तो सगळ्यात पहिल्यांदा गेला. Accordingly, stacks are also called the last in first out, that is LIFO list. Other names used for the stacks are piles, push down list, etc. Although the stack may seems to be a very restricted type of data structure, it has many important applications in computer science. मग ही वेगवेगळी applications कुठली आहेत ते आपण इथे पुढे पाहणार आहेत. Suppose the following 6 elements are pushed in order onto an empty stack. Here, figure shows 3 ways of picturing such a stack for notational convenience. We will frequently designate the stack by writing that is the stack. आता यामध्ये किती एलिमेंट्स आपल्याकडे? 6 एलिमेंट्स आहेत. AA, BB, CC, DD, EE, FF. ही एलिमेंट्स आहेत, 6 एलिमेंट्स आहेत. हा एक सेपरेट एलिमेंट आहे. या केसमध्ये हा एक एलिमेंट झाला, हा दुसरा एलिमेंट झाला, या पद्धतीने. ठीक आहे, अशी एलिमेंट्स आहेत. आता इथे आपल्याला स्टॅक मध्ये ते स्टॅक हा इंडिकेट करायचा आहे. मग हा स्टॅक इंडिकेट करण्यासाठी तो अशा पद्धतीने इंडिकेट केला जातो. मग स्टॅक AA, BB, CC, DD, EE, FF. ओके, हा स्टॅक आपण इथे रिप्रेझेंट करतो. नाव ही आता या केसमध्ये स्टॅक मध्ये ऍक्च्युअल कसं रिप्रेझेंटेशन केलं जातं ते पहा. आता या ठिकाणी पहा, सगळ्यात पहिला एलिमेंट होता आपला AA. हा, दिस इज अवर स्टॅक. हा आपला स्टॅक आहे. ठीक आहे, दिस इज द स्टॅक. हा जो स्टॅक आहे ना, हा स्टॅक टॉप एंड म्हणजे इकडून इथे एंट्री होतीये. ठीक आहे, आता यात सगळ्यात पहिल्यांदा पहिला एलिमेंट आहे आपला AA. हा पहिला एलिमेंट आहे. पहिला एलिमेंट एंटर केला तो सगळ्यात लास्ट म्हणजे सगळ्यात शेवटच्या पोझिशनला गेला. दुसरा एलिमेंट आपण एंटर केला तो या ठिकाणी गेला, हा सेकंड पोझिशन त्याची. हा तिसरा एलिमेंट, हा त्याची तिसरी पोझिशन. हा चौथा एलिमेंट, ही चौथी पोझिशन. हा पाचवा एलिमेंट, दॅट इज EEE.
ही त्याची 5वी पोझिशन. हा 6वा एलिमेंट दॅट इज FFF. ही त्याची 6वी पोझिशन. आता या केसमध्ये याचा एंड किंवा याचा याला काय म्हणू आपण, याची ओपनिंग कुठे आहे? हिअर इट इज द ओपनिंग. त्याला आपण टॉपने इंडिकेट केलेलं आहे. टॉप. वेअर इट इज द टॉप? टॉप इज हिअर ओनली. In this case, we can add or we can remove the elements from this portion only. We can add from here and we can remove from here only. आता या केस मध्ये जर आपल्याला एलिमेंट रिमूव्ह करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा हा F रिमूव्ह होणार आहे, त्यानंतर E, त्यानंतर D, त्यानंतर C, त्यानंतर B आणि त्यानंतर A. हे लक्षात यायला लागले? Yes, ma'am. जर हेच आपण थोडंसं दुसऱ्या सिच्युएशन मध्ये पाहिलं तर त्याचं प्रेझेंटेशन असं सुद्धा असू शकतं की जो सगळ्यात पहिल्यांदा आयटम आलेला आहे तो या पद्धतीने वरती गेला. हा फर्स्ट पोझिशनचा एलिमेंट, त्यानंतर सेकंड, त्यानंतर थर्ड, त्यानंतर फोर्थ, फिफ्थ आणि सिक्स्थ. या केसमध्ये एलिमेंट ऍड किंवा रिमूव्ह करण्यासाठी एकच लोकेशन दिलेलं आहे, एकच स्पेस दिलेला आहे या पद्धतीने. सो the implication is that the rightmost element is the top element. We emphasize that regardless of the way a stack is described, its underlying property is that insertion and deletion can occur only at the top of the stack. म्हणजे या केसमध्ये इन्सर्शन आणि डिलीशन फक्त टॉप साइडनच होणार आहे. याचा अर्थ स्टॅक मध्ये फक्त एकच एंड असणार आहे. ठीक आहे. हे ओपनिंग आहे या ठिकाणी आणि हिअर इट इज द क्लोज्ड. हिअर इट इज द क्लोज. या केसमध्ये ओपनिंगच्या साइडने म्हणजे टॉप साइडनेच या ठिकाणी एलिमेंट्स इन्सर्ट होणार आणि इन्सर्ट एलिमेंट्स डिलीट होणार. ओके. दिस मीन्स एलिमेंट EE कॅनॉट बी डिलीटेड बिफोर FFF इज डिलीटेड. म्हणजे जोपर्यंत आपण FFF म्हणजे F हा एलिमेंट जो आपण डिलीट करत नाहीत तोपर्यंत आपल्याला एलिमेंट E हा डिलीट करता येणार नाही. DD कॅनॉट बी डिलीटेड बिफोर EEE. म्हणजे D हा आधी आपल्याला डिलीट करता येणार नाही, म्हणजे तो इन सिक्वेन्स. म्हणजे आधी F डिलीट करावा लागेल, नंतर E, नंतर D, नंतर C, नंतर B, नंतर A. हा सिक्वेन्स वापरावा लागेल. जो सगळ्यात शेवटी आलेला एलिमेंट आहे तो सगळ्यात पहिल्यांदा डिलीट करू शकतो किंवा तो पहिल्यांदा एलिमेंट रिमूव्ह होऊ शकतो. Consequently, the elements may be popped from the stack only in the reverse order of that in which they were pushed onto the stack. तर या केसमध्ये इथे एक आपण ऍप्लिकेशन पाहतो. ऍप्लिकेशन ऑफ स्टॅक. स्टॅकचं ऍप्लिकेशन. The simplest application of stack is to reverse a word. Wordला रिव्हर्स करणे. For example, undo mechanism is the text in the text editor. टेक्स्ट एडिटर मध्ये अंडू मेकॅनिझम हे आपण प्रॅक्टिकली पण पाहूयात. बॅकट्रॅकिंग दिस इज प्रोसेस व्हेन यू नीड टू ऍक्सेस द मोस्ट रिसेंट डेटा एलिमेंट इन अ सिरीज ऑफ एलिमेंट्स. आता या केस मध्ये काय करायचंय, माझ्याकडे हा डेटा आहे. कुठला डेटा आहे? ABCDEF हा डेटा आहे. Language processing, space for parameters and local variables is created internally using a stack. Compilers, syntax check for matching braces is implemented by using the stack. आता ही अदर काही अप्लिकेशन्स आहेत ज्याच्यामध्ये स्टॅकचा वापर केला जातो. आता यातलं अप्लिकेशन एक जे आहे इम्प्लिमेंट केले ते या पद्धतीने. ठीक आहे. हे एक अप्लिकेशन. आता यामध्ये पहा, वी आर हॅव्हिंग द अल्फाबेट. हा आपल्याकडे टेक्स्ट आहे. टेक्स्ट एडिटर मध्ये हा टेक्स्ट आहे ABCDEF आणि हा ABCDEF जो आहे तो आपण स्टॅक मध्ये स्टोअर करतोय. पहा A, then B, C, D and F. So this is the stack. Here in this case, as we are saying that this is the stack, in this stack, this is the top end. Top. This is the top. It means that only from this location we can add or we can remove the elements. Now, we want to reverse the complete mechanism.
युझिंग द अंडू ऑप्शन. मग अंडू ऑप्शन वापरून आपल्याला काय करायचंय, मेकॅनिझम रिव्हर्स करायचंय. मग या केसमध्ये काय होतं, रिव्हर्स मध्ये पहा, सगळ्यात पहिल्यांदा एफ निघून जाईल, त्यानंतर ई निघून जाईल, त्यानंतर डी निघून जाईल, त्यानंतर सी निघून जाईल, त्यानंतर बी निघून जाईल, त्यानंतर ए निघून जाईल. ठीक आहे, मग हा सिक्वेन्स आहे. आता हे आपण अंडू मेकॅनिझमचं सांगितलं, पण ह्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन आपण थोडंसं करून पाहूयात. आता हे स्टॅकचं लक्षात आलेलं ऍप्लिकेशन. ऍप्लिकेशन लक्षात आलेलं आहे का? हो मॅम. हा, याला आपण थोडंसं प्रॅक्टिकली पाहूयात. मी काय करते, एखादा टेक्स्ट एडिटर वगैरे ओपन करते. स्क्रीन शेअर करायला लागले, चेक करा एक वेळेस. वर्डची स्क्रीन दिसतीये? हो मॅम. दिसते मॅम. दिसते मॅम. इथे आपण काय केलं होतं, ABCDEF हे ऍप्लिकेशनचं आपण पाहिलं होतं. आता या केसमध्ये दिस इज द मायक्रोसॉफ्ट वर्ड स्क्रीन and this is the document where I am going to enter the text. This is my text. ठीक आहे, हा काय झाला आपला पहिली ऍक्शन. पहिल्या ऍक्शन मध्ये मी काय केलं, टायपिंग. ओके, टायपिंग केली. नेक्स्ट ऍक्शन मध्ये मी याचा जो फॉन्ट कलर आहे तो फॉन्ट कलर चेंज केला. आता लक्षात घ्या आपण काय काय करतो. पहिली ऍक्शन टायपिंग केली, दुसरी ऍक्शन कलरिंग केलं, तर तिसऱ्या ऍक्शन मध्ये मी फॉन्ट चेंज करते, वी आर गोइंग टू चेंज द फॉन्ट. फोर्थ ऍक्शन मध्ये त्याला कलर्स वगैरे असे अप्लाय करते काहीतरी. ओके ओके, 4 ऍक्शन केले आपण. नाव आय डोंट लाईक दिस. ओके, मग मला काय करायचं याला, व्हॉट एव्हर आय डीड विथ दिस टेक्स्ट आय हॅव टू रिव्हर्स ऑल द ऑपरेशन्स. मग मला याला रिव्हर्स करायचंय. हिअर व्हॉट एव्हर द आय डीड विथ दिस टेक्स्ट ऑल दॅट ऑपरेशन्स आर स्टोर्ड. ह्या सगळ्या ऑपरेशन स्टोर झालेल्या आहेत मेमरीमध्ये. ठीक आहे, मग मेमरी मध्ये जस्ट केलेली जी ऍक्शन आहे ना ती मला कॅन्सल करायची आहे. सो फॉर दिस पर्पज आय यूज द अंडू. या ठिकाणी पहा अंडू ऑप्शन आहे, इथे दिसायला लागले सगळ्यात वरती कोपऱ्यात. हे पाहिजे पहा, या ठिकाणी हा जो पॉइंटर आहे ना, पॉइंटर मूव्ह करते सगळ्यात वरच्या बाजूला. हा दिसतोय का, अंडू टेक्स्ट इफेक्ट. इथं पहा, ही लिस्ट दिसायला लागली का सगळ्यांना? हो मॅम. आता याच्यामध्ये सगळ्यात प्रिव्हियस ऍक्शन काय आहे, सगळ्यात शेवटची ऍक्शन काय आहे, टेक्स्ट इफेक्ट अप्लाय केला, मी ती रिमूव्ह केली. प्रिव्हियस ऍक्शन आली, त्यानंतर फॉन्ट कलरिंग, फॉन्ट फॉर्मॅटिंग हे रिमूव्ह केलं. परत प्रिव्हियस फॉर्मॅटिंग आली, त्यानंतर टेक्स्ट फिल हा परत आला. एक मिनिट, हे मी सगळे कॅन्सल केले ते. याला आपण रीड ओपन करतोय. हो, दिस इज द फर्स्ट ऍक्शन. आता यामध्ये मी टेक्स्ट इफेक्ट रिमूव्ह केला, टेक्स्ट इफेक्ट, त्यानंतर 1 बाय 1 फॉन्ट फॉर्मॅटिंग, त्यानंतर टेक्स्ट कलर फिल, त्यानंतर टेक्स्ट टायपिंग, त्यानंतर श्रिंकिंग फॉन्ट या पद्धतीने. आता मी 1 बाय 1 काय करायला, रिमूव्ह करायला लागले ऍक्शन्स. आता अशा प्रकारची जी इन्फॉर्मेशन आहे, म्हणजे मी जी ऍक्शन परफॉर्म केली त्या ऍक्शन साठीचा जो डेटा आहे किंवा ती जी इन्फॉर्मेशन आहे ना, ती इन्फॉर्मेशन कुठेतरी स्टोर व्हावी लागते. आणि ती स्टोर होण्याची मेथड काय आहे, सगळ्यात शेवटची जी ऍक्शन आहे ती लेटेस्ट असणार आहे. ठीक आहे, लेटेस्ट. आणि ती जर मला कॅन्सल करायची असेल तर त्यासाठी मी अंडू ऑप्शन वापरते. म्हणजे जस्ट क्रिएटेड ऍक्शन आय वॉन्ट टू अंडू. मग ती अंडू करण्यासाठी आपण अंडू हे ऑप्शन वापरतो. आणि या केसमध्ये स्टॅकचा जो वापर आहे ना तो या ठिकाणी अशा पद्धतीने केला जातो फॉर अंडू अँड रिडो ऑपरेशन्स. हे लक्षात आलं, प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन ऑफ द स्टॅक.
हे लक्षात आलं? हो मॅम. मी पुन्हा एकदा स्क्रीन चेंज करते. तर आपण प्रेझेंटेशन वरती येऊयात आपल्या. वी आर हिअर. सो इन दिस रिप्रेझेंटेशन ऑफ स्टॅक. स्टॅकचं रिप्रेझेंटेशन आता आपल्याला पाहायचंय. मग रिप्रेझेंटेशन मध्ये काय पाहिजे पहा. Stack may be represented in the computer in various ways, usually by means of the one-way list or a linear array. Stack ला आपण काय म्हणले? It is the linear array or it is the one-way list. एकाच डायरेक्शनने जाणारी लिस्ट, unless otherwise started or implied. Each of our stack will be maintained by a linear array stack. आपला प्रत्येक जो स्टॅक आहे ना तो लिनियर अरे स्टॅक म्हणून इम्प्लिमेंट केला जातो. Each of our stack will be maintained by a linear array stack. A pointer variable top. आता इथे काय लिस्ट मध्ये काय लागणार होतं आपल्याला? लिस्ट नीड द लिस्ट, इन्फो, पॉइंटर, नल. ठीक आहे, हे तिथे लागणार होतं. आता इथे आपल्याला काय लागणार आहे? हिअर वी नीड द स्टॅक, द टॉप. ठीक आहे, दोन गोष्टी इथे लक्षात आल्या. स्टॅक कशासाठी? ऍक्च्युअल कंटेंट आपण कशामध्ये टाकणार आहेत, दॅट इज इन द स्टॅक. टॉप म्हणजे काय? फ्रॉम व्हेअर, कुठून कुठल्या त्याचा पॉइंटरचं लोकेशन आपण स्पेसिफाय करण्यासाठी टॉप नावाचा एक पॉइंटर इथं वापरतोय. हिअर टॉप इज द व्हेरिएबल विच कंटेन्स द लोकेशन ऑफ द टॉप एलिमेंट ऑफ द स्टॅक. मग हा टॉप काय कंटेन करेल? सगळ्यात शेवटी गेलेला ऍटम हा कुठल्या लोकेशनला आहे त्याचा जो लोकेशन आहे ना तो लोकेशन या ठिकाणी तो सांगेल. अँड अ व्हेरिएबल मॅक्स स्टॅक. मॅक्स स्टॅक म्हणजे स्टॅकची मॅक्झिमम लेंथ काय असू शकते? मॅक्स स्टॅक which gives the maximum number of elements that can be held by the stack. म्हणजे स्टॅक मध्ये मॅक्झिमम किती एलिमेंट्स बसू शकतात याची लेंथ किंवा हे स्पेसिफाय करण्यासाठी आपण मॅक्स स्टॅक नावाचा आणखीन एक व्हेरिएबल यूज करतो. तीन व्हेरिएबल वापरले. स्टॅक where actually information is stored. Top, it is the variable or we can use the pointer, how it identifies the location of the element. And third is the max stack, how many elements we can enter into the stack. किती एलिमेंट्स आपण इन्सर्ट करणार स्टॅक मध्ये. The condition is top is equal to 0 or top is equal to null will indicate that the stack is empty. जर टॉप इज इक्वल टू 0 असेल किंवा टॉप इक्वल टू नल असेल, काय इंडिकेट करतो तो? एम्प्टी. स्टॅक म्हणजे इज काय? एम्प्टी. हा, म्हणजे पुढे ऍड्रेसच नाहीये ना. ऍड्रेस नाहीये म्हणजे तर पुढे काही जाणारच नाहीये. नल म्हणजे नो, नथिंग इज देअर. हिअर following figure pictures such an array representation of stack for notational convenience. The array is drawn horizontally rather than vertically. आता या केस मध्ये काय केलेलं आहे? हा सुद्धा एक स्टॅक आहे. स्टॅक इट इज नथिंग बट द अरे. हा अरेचाच प्रकार आहे. याच्यामध्ये हा स्टॅक जो आहे, स्टॅक मध्ये काय केलंय? इन्स्टेड ऑफ व्हर्टिकली म्हणजे उभ्या पद्धतीने स्टोअर करण्यापेक्षा आडव्या पद्धतीने केलेलं आहे. हॉरिझॉन्टली रिप्रेझेंट केलंय. सिन्स टॉप इक्वल टू 3. आता इथे टॉप इक्वल टू 3, टॉपचं लोकेशन काय आहे? 3. हे डायग्राम मध्ये दिसते ना, मी पॉइंटर मूव्ह करते त्याच्या सभोवती. दिसते? हो दिसते मॅम. The stack has 3 elements, X, Y, and Z. Stack has 3 elements, X, Y, and Z. And since max stack is equal to 8, there is a room for 5 more atoms in the stack. हा स्टॅक जो आहे, या मॅक्स स्टॅकची जी साईज आहे ती 8 एलिमेंटची आहे. यामध्ये 8 एलिमेंट आपण भरू शकतो. आणि यात आता सध्या आपण किती एलिमेंट्स भरलेले आहेत? 3. सगळ्यात वरचा जो ऍटम आहे तो आहे 3 या लोकेशनला. ठीक आहे, 3. नेक्स्ट, द ऑपरेशन ऑफ द ऍडिंग. ऍडिंग म्हणजे त्याला पुश ऑपरेशन म्हणतात. ऍडिंग अन ऍटम इनटू अ स्टॅक अँड द ऑपरेशन ऑफ रिमूव्हिंग, दॅट इज द पॉपिंग. पॉपिंग म्हणजे पॉप करणे. आता पुश म्हणजे ढकलणे, ढकलणे म्हणजे ऍड करणे. पॉप म्हणजे पॉप. आता इथं पॉपकॉर्न पाहिलेत का तुम्ही? पॉपकॉर्न काय होतात? पॉपकॉर्न पाहिलेले आहेत सगळ्यांनी? अरे हो, नाही सांगा. हो मॅम. हा, मूवी मध्ये जाताना तुम्ही ते पॉपकॉर्नचा मोठा बॉक्स घेऊन जाता की नाही, कॉम्बो. त्याच्यामध्ये पॉपकॉर्न काय होतात? जेव्हा ते फ्राय हे हीट त्याच्यामध्ये जास्त जेव्हा
येते तेव्हा त्यामध्ये काय होतं ते पॉपअप होतात आणि ते बाहेर पडतात. त्याला पॉपिंग म्हणतात. ओके. मग पॉपिंग म्हणजे काय हिअर? पॉपिंग इट इज नथिंग बट द रिमूव्हिंग द एलिमेंट्स. एलिमेंट रिमूव्ह करणे. Here operation of removing, it means that the popping an atom from a stack may be implemented respectively by the following procedures called the push and pop. आता दोन ऑपरेशन्स आहेत. ऍडिंग याला पुश ऑपरेशन म्हणतो, पॉपिंग याला रिमूव्हिंग म्हणतो. ठीक आहे, हे लक्षात घ्या. इन एक्झिस्टिंग द प्रोसिजर पुश, one must first test whether there is a room in stack for the new atom. पहा, जर तुम्हाला पुश ऑपरेशन परफॉर्म करायचंय, पुश प्रोसिजर करायची असेल, तर त्या केसमध्ये त्या रूम मध्ये म्हणजे त्या स्टॅक मध्ये नवीन एलिमेंट ऍड करण्यासाठी स्पेस आहे की नाही चेक करावा लागतो. इफ देन वी हॅव द कंडिशन्स नोन ॲज द ओव्हरफ्लो. जर या केसमध्ये तुमचा स्टॅक फुल असेल, पूर्ण भरलेला असेल, तर त्या केसमध्ये कुठली कंडिशन तयार होते? कालच आपण पाहिलं कुठली कंडिशन तयार होते? ओव्हरफ्लो. ओव्हरफ्लोची कंडिशन तयार होते. राईट. मग याला आपण म्हणतो पुश ऑपरेशन. पुश ऑपरेशन मध्ये त्या स्टॅक मध्ये स्पेस असायला हवा नवीन एलिमेंट ऍड करण्यासाठी. Otherwise, if your stack is full, in that case, the condition occurs, that is the overflow condition occurs. Analogously, in executing the procedure pop, आता pop म्हणजे काय? रिमूव्हिंग. तर रिमूव्हिंग करत असताना एलिमेंट मध्ये ऍटलिस्ट काही एलिमेंट्स असणं आवश्यक आहे डिलीट करण्यासाठी. जर त्या स्टॅक मध्ये एलिमेंट्सच नसतील तर त्याच्यातून आपण रिमूव्ह काय करणार? We cannot remove any element if we are not having any element in that stack. Such condition is known as the underflow. Okay, right? Overflow and underflow. आता ह्या कंडिशन्स लक्षात यायला ओव्हरफ्लो कधी होणार आणि अंडरफ्लो कधी होणार. ओके, सो दिस इज रिलेटेड विथ द पुश अँड पॉप ऑपरेशन्स. पुश ऑपरेशन सोबत ओव्हरफ्लो कंडिशन ऑफर होऊ शकते आणि पॉप ऑपरेशन सोबत अंडरफ्लो ऑपरेशन होऊ शकते. आता यामध्ये पुश ऑपरेशन इन स्टॅक, स्टॅक मध्ये पुश ऑपरेशन, हे आधीच लक्षात आलं पूर्ण सगळं? हो मॅम. येस. ओके, आता पुश ऑपरेशन म्हणजेच ऍडिशन ऑपरेशन. ऍडिंग द एलिमेंट्स इनटू द स्टॅक. स्टॅक मध्ये एलिमेंट ऍड करायचं आहे. तर यासाठी आपल्याला काय लागणार आहे? वी आर परफॉर्मिंग द पुश ऑपरेशन. हे पुश ऑपरेशन आहे. फॉर द पुश ऑपरेशन वी नीड द स्टॅक. स्टॅक लागणार आहे. टॉप म्हणजे कुठल्या ठिकाणाहून आपल्याला ऍड करायचं तो लोकेशन लागणार आहे. मॅक्स स्टॅक, स्टॅक म्हणजे मॅक्झिमम स्टॅकची साईज लागणार आहे आणि त्यानंतर एलिमेंट टू बी ऍड करण्यासाठी वी नीड 1 2 3 4 4 व्हेरिएबल्स, 4 atoms इथे आपल्याला लागणार आहेत. This procedure pushes an atom onto a stack. Okay, stack already filled. तर यामध्ये पहा, if top equal to max stack, top equal to max stack, then print overflow. म्हणजे काय? जर स्टॅक हा ऑलरेडी फिल केलेला आहे, फिल झालेला आहे. फिल आहे म्हणजे फॉर एक्झाम्पल आपला मॅक्स स्टॅक जो आहे तो 8 आहे. 8 एलिमेंट्स आपण त्यामध्ये ऍड करू शकतो आणि या केसमध्ये मॅक्स स्टॅकची साईज किती झाली? 8. तर त्या केसमध्ये टॉपची पण साईज 8च होते ना, कारण का? तर सगळ्यात शेवटी येऊन थांबतो तो टॉप. मग जर मॅक्स स्टॅकची साईज आणि टॉपची साईज इक्वल असेल, म्हणजे जर ती मॅच झाली, तर काय करा? देन प्रिंट ओव्हरफ्लो. ओके, कारण का हे आपल्याला सांगावं लागेल ना, we cannot insert the element into the stack because it is overflow. It means that there is no space in the stack. Okay, ही झाली पहिली कंडिशन. दुसरी, जर त्यामध्ये जागा आहे, आता ही कंडिशन सॅटिस्फाय नाही झाली, म्हणजे टॉपची व्हॅल्यू आणि मॅक्स स्टॅकची व्हॅल्यू ही इक्वल नाहीये, तर त्या केसमध्ये टॉप इज इक्वल टू टॉप प्लस 1. आता तिथे काय करावं लागतं? टॉप इज इक्वल टू, फॉर एक्झाम्पल आता इथे पुढे सिच्युएशन कंडिशन दिली का पाहते मी. ओके, मी इथे सांगते या ठिकाणी. ओके, इथे डिफाईन करू या ठिकाणी. वन 2
3 4 5 6 आणि 7. Here 1 2 3 दिसते काही सगळ्यांना? 4 5 दिसते मॅम. 6 7. या केसमध्ये दिस इज द स्टॅक. This is the stack. Okay. Here from this location, here it is the top. आता यामध्ये max stack किती आहे? This is the max stack 7. 7. We want to add the atom. आपला atom add करायचा आहे. For example, B हा atom आपल्याला add करायचा आहे. ठीक आहे. मग या केसमध्ये जर इथपर्यंत atom फुलफिल झाला असेल, म्हणजे इथं पण व्हॅल्यू आहे, इथं पण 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 आहे आणि इथं पण आहे. म्हणजे काय? तर टॉपची व्हॅल्यू काय झाली आता इथं? सगळ्यात शेवटी इथं काय असेल? मग हा टॉप असेल. ओके, हा टॉप असेल आणि टॉपची व्हॅल्यू ही जर 7 असेल आणि मॅक्स टॅगची पण व्हॅल्यू 7 असेल तर त्या केसमध्ये तो ओव्हरफ्लो होणार आहे. ही आहे त्या केसमध्ये प्रिंट काय करायला लागेल? तर आपल्याला ओव्हरफ्लो प्रिंट करायला लागेल. जर आता ही पहिली कंडिशन झाली, कशासाठी? स्टॅक ऑलरेडी फिल झाला असेल तर. हा, सेकंड सिच्युएशन काय आहे? इफ इट इज नॉट फुलफिल, स्टॅक इज हॅव्हिंग सम स्पेस. हॅव्हिंग सम स्पेस म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आपल्याकडे फक्त पहिला एलिमेंट ऍड केलेला आहे. पहिला एलिमेंट ऍड केला तर या ठिकाणी काय होतं? दिस इज द टॉप. ठीक आहे, हा आता टॉप असेल. टॉपची व्हॅल्यू काय असेल? इक्वल टू 1. टॉपची व्हॅल्यू 1 आहे. मग टॉपची व्हॅल्यू 1 आहे तर टॉप इज इक्वल टू 1 आणि मॅक्स इक्वल टू 7. इज इट इक्वल? नो. हे इक्वल आहे का? नाही. नाही. मग आता त्या केसमध्ये आपण काय करणार? नाउ वी आर हॅव्हिंग स्पेस अँड इन दिस केस वी कॅन ऍड द एलिमेंट इनटू दॅट स्टॅक. स्टॅक मध्ये आपला एलिमेंट ऍड करता येतो. नाउ आता इथे काय करा? टॉपला व्हॅल्यू असाइन करा. काय व्हॅल्यू असाइन करा? टॉप प्लस 1. आता टॉपची व्हॅल्यू माझी इथं ऑलरेडी 1 आहे, त्यामध्ये प्लस 1 करा. प्लस 1 का करा? टू इन्क्रीज द टॉप. इथे प्लस 1 केला. प्लस 1 केला म्हणजे हा या ठिकाणी मूव्ह झाला. ठीक आहे. नाउ हिअर आता या केसमध्ये काय झालं? स्पेस हा क्रिएट झाला. आता ना इथं काय करा? सेट स्टॅक टॉप इक्वल टू ऍटम. आता ऍटम मला बी स्टोअर करायचा आहे. मी हा ऍटम बी सांगितला होता. नाउ इथे काय करा? स्टॅकचा टॉप जो आहे, तर स्टॅकचा टॉप काय आहे? 2 आहे. 2 या लोकेशनला ऍटम फिल करा, म्हणजे या ठिकाणी ऍटम हा इन्सर्ट करा. ठीक आहे, ही झाली दुसरी कंडिशन. आता या केसमध्ये हे आपण कुठपर्यंत करू शकतो? जोपर्यंत टॉपची व्हॅल्यू आणि मॅक्स स्टॅकची व्हॅल्यू इक्वल होत नाही तोपर्यंत. आता पुढची कंडिशन काय आहे? परत टॉपची कंडिशन आपल्याला चेंज करायची आहे. टॉप पुढे घेतला, आता प्लस 1 केला त्यामध्ये आणखीन, म्हणजे तो टॉप 3 झाला. नाउ ऍड द एलिमेंट स्टॅक ऑफ टॉप इज इक्वल टू सी. आता इथे सी एलिमेंट ऍड केला. नाउ आता टॉपची व्हॅल्यू 3 झाली. हिअर अगेन वी आर हॅव्हिंग स्पेस. पुढे आपला आणखी स्पेस अवेलेबल आहे ना. आता मग पुढे काय करायचंय? चेक करा कंडिशन. टॉपची व्हॅल्यू आणि मॅक्स स्टॅकची व्हॅल्यू इक्वल आहे का? थ्री इज इक्वल टू 7 इक्वल नाही. नॉट इक्वल. नाहीये. हा, नॉट इक्वल. इट मीन्स दॅट वी आर हॅव्हिंग अगेन स्पेस टू इन्सर्ट द एलिमेंट. नाउ अगेन टॉपची पोझिशन चेंज केली. टॉप इज असाइन्ड again plus 1 value. It means that the plus 1 here. Now top equal to 4. आता top equal to 4 झाला. Now add the next value. Here we can add this next value. That is stack of top equal to atom. हा atom आपण add केला at the top position. A, B, C, D. Again we can increase the value. Again check करा. Plus 5 केला इथे. Here is the space A, B, C, D. Here we can mention the E. अगेन प्लस 1 करा इथे. F. आता पहा 1 2 3 4 5 हे 6 पर्यंत आला. आता आणखीन आपण पुढे जाऊ शकतो. पुढे जाऊ शकतो प्लस 7 पर्यंत. आता टॉपची व्हॅल्यू 7 झाली. प्लस 1 करा. टॉपची व्हॅल्यू 7 झाली. ओके, पण आता इथे आणखीन पण व्हॅल्यू आपल्या इन्सर्ट करण्यासाठी स्पेस आहे. आता इथे काय करा?
जी व्हॅल्यू अँड एन्सर करा. आता या केसमध्ये टॉपची व्हॅल्यू आणि मॅक्स स्टॅकची व्हॅल्यू इक्वल झाली. ठीक आहे. आता इथं तुम्ही व्हॅल्यू पण इन्सर्ट करू शकता आणि याच्यानंतर पुढचं जर काही आला नंबर तर तो काय करेल, ओव्हरफ्लो कंडिशन दाखवेल. ठीक आहे, हे लक्षात आलं? हो मॅम. हो मॅम. येस, दिस इज द पुश ऑपरेशन इन द स्टॅक. याला स्टॅकची पुश ऑपरेशन म्हणतो, म्हणजे ऍडिशन ऑपरेशन इन द स्टॅक. स्टॅक मध्ये ऍडिशन करणे. नाव नेक्स्ट वन इज द पॉप ऑपरेशन. पॉप ऑपरेशन म्हणजे त्याच्यातून बाहेर काढणे, एलिमेंट्स बाहेर काढणे. आता जसे एलिमेंट ऍड केले तसे बाहेर काढण्यासाठी आपल्याला पुन्हा काय करावं लागेल? वी नीड द ऑपरेशन पॉप, वी नीड द स्टॅक, वी नीड द टॉप अँड वी नीड द ऍटम. ठीक आहे. आता पहिल्या ह्याच्यामध्ये आपल्याला काय लागलं होतं? मॅक्स स्टॅक लागला होता, कारण ऍड करायचं होतं ना, एलिमेंट ऍड करायचे होते. एलिमेंट ऍड करताना आपल्याला काय करावं होतं? चेक करायला होतं की मॅक्स स्टॅक काय आहे. आता इथे आपल्याला तशी गरज नाहीये. पुढच्या स्क्रीन शेअर करते. आता सिस्टीम थोडस फाईल की झाली होती. शेअर. ओके, पॉप ऑपरेशन. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं? पुढचं पॉप ऑपरेशन पाहायचंय. पॉप ऑपरेशन मध्ये आपल्याला काय काय लागणार आहे? वी नीड द स्टॅक, टॉप आणि ऍटम. ओके. This procedure deletes the top element of the stack and assigns it to the variable atom. आता इथं काय होणार आहे? या प्रोसिजर मध्ये टॉप एलिमेंट, स्टॅक मधला जो टॉप एलिमेंट आहे तो एलिमेंट रिमूव्ह होणार आहे. ठीक आहे. मग या केसमध्ये स्टॅक हॅज अन ऍटम टू बी रिमूव्ड. स्टॅक मध्ये एक ऍटम आहे जो रिमूव्ह करायचा आहे. सॉरी, स्टॅक हॅज नो एनी ऍटम, नो एनी ऍटम टू बी रिमूव्ड. जर एकही ऍटम रिमूव्ह करण्यासाठी नसेल, इथं नो आहे बरं का, नो एनी ऍटम टू बी रिमूव्ड, तर त्या केसमध्ये काय होणार? इफ टॉप इज इक्वल टू 0 देन प्रिंट अंडरफ्लो. ओके. जर टॉपची व्हॅल्यू आपली काय असेल? 0 असेल तर त्या केसमध्ये डेटा डिलीट करण्यासाठी काहीच नाहीये ना, तर त्यामुळे मग अंडरफ्लो असा टेक्स्ट येईल किंवा अंडरफ्लो ही सिच्युएशन फॉर्म होते अँड द प्रोग्राम स्टॉप्स अँड रिटर्न. आता नेक्स्ट, इफ द ऍटम इज देअर, स्टॅक मध्ये ऍटम आहे तर त्या केसमध्ये काय होईल? ऍटम इज इक्वल टू स्टॅक ऑफ टॉप. स्टॅक ऑफ टॉप म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, एक आपण इथे स्टॅक काढून घेऊयात. पेन घेतला. सपोज वी आर हॅव्हिंग दिस स्टॅक. हा स्टॅक आहे आणि यामध्ये एलिमेंट्स आहेत. हे 4 एलिमेंट आहेत. हा ए, हा बी, हा सी आणि हा डी. 4 एलिमेंट आहेत. ओके. मग आता यामध्ये मला काय करायचं? इथे ही सिच्युएशन काय आहे? हिअर इट इज 1 2 3 आणि 4. तर या केसमध्ये टॉप काय आहे? टॉप इज इक्वल टू 4. ठीक आहे. टॉप इक्वल टू 4 आहे. मग स्टॅक ऑफ टॉप इक्वल टू 4, that is D, stack of top. Now this is the atom. Assign top element of an atom. Then set top is equal to top minus 1. आता या केसमध्ये D हा रिमूव्ह करायचा आहे. हा रिमूव्ह करायचा आहे. तर काय करायचं? टॉप इज इक्वल टू टॉप मायनस 1 करा. आता टॉप मायनस 1 म्हणजे काय? की हा रिमूव्ह झाला, हा निघून गेला आणि त्या टॉप पोझिशन काय लिहिता? इथे 3 आली. ठीक आहे, 3 आली. अगेन चेक करा की टॉप इज इक्वल टू 0 झालाय का? नाही. त्यामुळे आपण आणखीन एलिमेंट रिमूव्ह करू शकतो. पुन्हा चेक करा. ऍटम इज इक्वल टू स्टॅक ऑफ टॉप. तर स्टॅक ऑफ टॉप काय आहे इथं? 3. ओके. 3 हा स्टॅक ऑफ टॉप आहे. मग आता इथे काय करायचं आपल्याला? असाइन टॉप एलिमेंट टू एन ऍटम. हा जो एलिमेंट आहे तो टॉप ऍटम मध्ये आपण असाइन केला.
पुढची प्रोसिजर काय आहे, सेट टॉप इज इक्वल टू, हे असाइनमेंट ऑपरेटर, याला असाइनमेंट ऑपरेटर म्हणतो. टॉप इज इक्वल टू टॉप मायनस 1. तर टॉप मायनस 1 म्हणजे 3 मायनस 1 दॅट इज 2. हा आला 2. मग यात काय होणार, हा सी रिमूव्ह होणार. नेक्स्ट पुन्हा चेक करा, टॉप इज इक्वल टू 0. नाही, टॉप इज इक्वल टू 0 नाहीये. पुन्हा काय करा, ऍटम इज इक्वल टू स्टॅक ऑफ टॉप. आता हा जो ऍटम आहे तो स्टॅक ऑफ टॉपला असाइन करा. मग तो असाइन केला तर टॉपची व्हॅल्यू असाइन केल्यानंतर टॉपची व्हॅल्यू तर 2 झाली. 2 झाल्यानंतर पुढची कंडिशन काय आहे, सेट टॉप इज इक्वल टू टॉप मायनस 1. टॉप मायनस 1 म्हणजे काय येईल, नाही ते टॉप इज इक्वल टू 1 येईल. या ठिकाणी येईल आता टॉप. नेक्स्ट पुन्हा टॉप इज इक्वल टू 0. नो, टॉप हा 0 नाहीये. मग पुन्हा काय करा, ऍटम इज इक्वल टू स्टॅक ऑफ टॉप. स्टॅक ऑफ टॉप इज इक्वल टू 1. ऍटमची व्हॅल्यू 1 असाइन केली आणि परत काय सांगितले ते, सेट करा टॉप इज इक्वल टू टॉप मायनस 1. आता टॉपची व्हॅल्यू 1 आहे. 1 मायनस 1 इक्वल टू 0. आता इथे व्हॅल्यू 0 झाली. देन परत चेक करा, इफ टॉप इज इक्वल टू 0. येस, नाव टॉप इज 0. इट मीन्स दॅट अंडरफ्लो, सिच्युएशन ही अंडरफ्लो झाली. सो दिस इज द पॉप ऑपरेशन. हे लक्षात आलं? हा मॅम. लागलीच पुढचं घ्यायचंय का? हा चॅप्टर संपून जातो पहा, क्यू जर घेतला तर. घ्या मॅम. घ्या घ्यायचं, मॅम. हो, एका दिवसात एक चॅप्टर संपल्यासारखं होईल. घ्या मॅम घ्या. बाकी सगळेजण, म्हणजे मुलींचा कोणाचाच आवाज येत नाहीये. ऑल गर्ल्स. साक्षी घ्या मॅडम. घ्यायचं, ओके ठीक आहे. हे पॉप ऑपरेशन आणि पुश ऑपरेशन इन द स्टॅक झालं. नाउ कम टुवर्ड्स द क्यू. दिस इज रिलेटेड द क्यू. A queue is a linear list in which atom may be added only at one end and atom may be removed by only at other end. आता क्यू मध्ये काय होतं, क्यू ही पण एक लिनियर लिस्ट आहे. इट इज द लिनियर लिस्ट. याच्यामध्ये ऍटम्स ऍड केले जातात ऍट वन एंड, एका एंडला, आणि रिमूव्ह केले जातात अनदर एंडला. ठीक आहे, अदर एंड. द नेम क्यू likely comes from the everyday use of the atom. Consider a queue of people waiting at a bus stop as pictured in the figure. We will see the picture. Each new person who comes takes his or her place at the end of the line, and when the bus comes, the people at the front of the line is the first person to leave. आपण याचं एक्झाम्पल बस साठी वेटिंग मध्ये थांबलेल्या पीपल सोबत पाहिलं होतं. त्यासोबत मूव्हीचं तिकीट काढण्यासाठी उभा टाकलेल्या लाईनचं पण पाहिलं होतं. जो पहिल्यांदा येणार आहे तो पहिल्यांदा तिकीट काढेल. मग याच्यामध्ये टेक्निक काय असेल, फर्स्ट इन फर्स्ट आउट. ठीक आहे, फर्स्ट इन फर्स्ट आउट. मग आता याच्यामध्ये दस क्यूज आर ऑल्सो कॉल्ड द फर्स्ट इन फर्स्ट आउट लिस्ट. अनदर एक्झाम्पल ऑफ अ क्यू is a batch of jobs waiting to be processed, assuming no job has higher priority than the others. मग याच्यामध्ये क्यू मध्ये कंडिशन काय आहे, सिच्युएशन काय आहे, क्यू is used where the jobs are in the queue. jobs are in the queue म्हणजे काय, बेस्ट एक्झाम्पल सांगते म्हणजे लगेच समजून जाईल तुम्हाला. आपल्याकडे प्रिंटर आहे, प्रिंटर थ्रू आपल्याला प्रिंट काढायचे आणि मग आपल्याकडे तर प्रिंटर एकच आहे. विद्यार्थी लॅब मध्ये 10 जण बसलेत. 10 विद्यार्थ्यांनी प्रिंट दिली. प्रिंट कशी दिली, सिस्टीम नंबर 1 वाल्याने आधी दिली, नंतर 2, नंतर 3, नंतर 7, नंतर 10 अशी काहीतरी दिली सिक्वेन्स मध्ये. आता प्रिंटर कडे प्रिंट येताना आधी कुठली आलेली आहे, आधी कुठली आली, आधी 1 आली, 1, नंतर 2 आली, नंतर 3, नंतर 7, नंतर 10, नंतर 12, नंतर 8. ठीक आहे, अशा पद्धतीने हा सिक्वेन्स आलाय. आता दीज जॉब्स आर इन क्यू. ठीक आहे, पीसी नंबर 1 ची प्रिंट, पीसी नंबर 2 ची प्रिंट, पीसी नंबर 7, पीसी नंबर 12, पीसी नंबर 8 अशा पद्धतीने दीज आर नाउ इन क्यू. In this case, no any job is having any priority. प्रायोरिटी म्हणजे काय, याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जॉब 2 चा काढून द्यायचा अशी प्रायोरिटी नाही. याच्यामध्ये सगळे जॉब हे इक्वल आहेत.
या केसमध्ये काय होतं, ऑल दीज जॉब्स आर गिव्हन टू द प्रिंटर. हा आपला प्रिंटर. ठीक आहे. मग प्रिंटर काय करतो, फर्स्ट जॉब घेतो 1 नंबरचा, तो प्रिंट काढतो आणि त्याला बाहेर सोडतो. ठीक आहे. त्याची प्रिंट निघून झाल्या. मग आता काय झालं, पुन्हा सेकंड जॉब गेला. सेकंड नंबरचा काय आहे, सेकंड पीसी. मग सेकंड ची प्रिंट जी काही आहे तिथं काढली जाईल. मग तो बाहेर काढला जातो. पुन्हा थर्ड, पुन्हा 7th, पुन्हा 10th, पुन्हा 12th, पुन्हा 8. हा जो सिक्वेन्स आहे ना, या सिक्वेन्स साठी क्यू नावाचा डेटा स्ट्रक्चर वापरला जातो इन द प्रिंटर्स बफर. प्रिंटरच्या बफर मध्ये वापरला जातो. कुठे वापरला जातो, प्रिंटरच्या बफर मध्ये. ठीक आहे. आता यामध्ये हे एक एक्झाम्पल आपण पाहिलं. यात काय झालं, जो फर्स्ट येतोय तो फर्स्ट आज जाणार आहे, सेकंड येणारा सेकंड टाइम, थर्ड येणारा थर्ड टाइम, फोर्थ येणारा फोर्थ टाइम, फिफ्थ येणारा फिफ्थ, 5व्या वेळेस जाणार आहे मध्ये. हे बस स्टॉपवरचं पाहिलं. असं कधी झालं का, बस स्टॉपवरती सगळ्यात शेवटचा माणूस सगळ्यात पहिल्यांदा जातोय, किती ओरडा होतो की नाही. इथं शिस्तीतच जावं लागेल आपल्याला, तर आणि तरच सगळं सिस्टमॅटिक राहील. तर या ठिकाणी क्यू abound in everyday life. The automobiles waiting to pass through an insertion from a queue in which the first car in line is the first car through. आता या केस मध्ये हे कुठे वापरलं जातं, ऑटोमोबाईल्स वेटिंग मध्ये. म्हणजे ऑटोमोबाईलच्या वेटिंग मध्ये म्हणजे रिपेअरिंग साठी आलेल्या किंवा क्लिनिंग साठी आलेल्या ज्या काही ऑटोमोबाईल्स आहेत, त्यामध्ये पण काय केलं जातं, पहिली जी कार पहिल्यांदा येते ती आधी वॉश होऊन बाहेर पडेल किंवा ती आधी रिपेअर होऊन बाहेर पडेल, मग सेकंड, मग थर्ड, या सिक्वेन्स मध्ये. त्याला आपण क्यू असं म्हणतो. द पीपल वेटिंग इन लाईन ऍट अ बँक फ्रॉम अ क्यू. बँकेच्या कामासाठी गेलेले जे पीपल्स असतात, कस्टमर्स असतात, अकाउंट होल्डर्स असतात, तिथं पण तिथे लाईन मध्ये थांबलेले असतात. पैसे काढायचे असतील, पैसे भरायचे असतील, त्याच्यासाठी पण एक लाईन असते, त्या लाईन थ्रू जावं लागतं. दॅट इज द क्यू. म्हणजे जो पहिल्यांदा येणार आहे तो पहिल्यांदा त्याला सर्व्हिस मिळणार. ओके. An important example of a queue in computer science occurs in time sharing system in which programs with the same priority from a queue while waiting to be executed. Okay. An important example of a queue in computer science occurs in time sharing system. Time sharing system मध्ये या ठिकाणी queue हा डेटा स्ट्रक्चर वापरला जातो. In which programs with the same priority, ज्याच्यामध्ये प्रोग्रामची प्रायोरिटी सारखीच आहे, तर अशा ठिकाणी क्यू हा डेटा स्ट्रक्चर वापरला जातो. कशासाठी, इन द सिक्वेन्स दॅट पर्टिक्युलर जॉब शुड बी एक्झिक्युटेड. मग तसं आपण एक्झाम्पल आता काय पाहिलं, प्रिंटरला दिलेल्या प्रिंट्स. मग ऑल प्रिंट्स आर इक्वल फॉर द प्रिंटर. सगळ्याच दिलेल्या प्रिंट कमांड जे आहेत त्या प्रिंटरसाठी इक्वल आहेत. मग तो काय करतो, फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर ते तो प्रिंटिंग काढतो. पहिली झाली, मग दुसरी, पुन्हा तिसरी, पुन्हा चौथी. आणि इव्हन तुम्ही प्रिंटरचा जर डायलॉग बॉक्स ओपन केला तर त्यात जो तो दाखवतो त्याच्या क्यू मध्ये किती जॉब आहेत तो तिथं दाखवतो. सो दिस इज द क्यू. याला आपण क्यू म्हणतो. अ क्यू इज अ लिनियर लिस्ट ऑफ एलिमेंट इन विच deletion can take place only at one end called the front and insertion can take place only at the other end called the rear. आता इथे दोन एंड आहेत, एक आहे फ्रंट, दुसरा आहे रेअर. रेअर या एंडने डेटा इन्सर्ट केला जातो, फ्रंट या एंडने डेटा डिलीट केला जातो. ओके. डिलीशन आणि इन्सर्शन ह्या दोन प्रोसेस आपल्याला करायच्या आहेत. द term front and rear are used in describing a linear list only when it is implemented as a queue. फक्त आणि फक्त जेव्हा तुम्ही क्यू इम्प्लिमेंट करता तर त्याच वेळेस फ्रंट आणि रेअर ह्या टर्म्स तुम्ही यूज करू शकता. ओके. Queues are also called the first in first out list since the first element in a queue will be the first element out of the queue. मग यामध्ये क्यू मध्ये काय होतो, फर्स्ट जो एलिमेंट येणार आहे तोच पहिल्यांदा बाहेर पडणार आहे. इन अदर वर्ड, द ऑर्डर इन विच एलिमेंट्स एंटर अ क्यू इज द ऑर्डर इन विच दे लिव्ह. दिस कॉन्ट्रास्ट विथ स्टॅक विच आर द लास्ट इन फर्स्ट आउट. आता स्टॅकच्या रिव्हर्स मध्ये, म्हणजे स्टॅक मध्ये काय होतं,
जो सगळ्यात शेवटी येतो तो सगळ्यात पहिल्यांदा जाणार आहे, त्याला सगळ्यात पहिल्यांदा सर्व्हिस मिळते. पण क्यू मध्ये काय येतो, जो पहिल्यांदा येतो त्याला पहिल्यांदा सर्व्हिस मिळते. ठीक आहे, फर्स्ट इन फर्स्ट आउट. आणि स्टॅक मध्ये लास्ट इन फर्स्ट आउट. फिफो आणि लिफो एक्झाम मध्ये तुम्हाला हे विचारलं जातं, एक्सप्लेन द फिफो और राईट शॉर्ट नोट ऑन द लिफो, LIFO. मग हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे आणि हे कुठं वापरलं जातं ना तेही सांगायला लागतं तुम्ही. आता एक्झाम्पल पहा. फिगर is a schematic diagram of a cube with the 4 elements where the AA. ओके, हे सगळं डिस्क्रिप्शन आहे. हे डिस्क्रिप्शन आपण इथे प्रत्यक्षात पाहूयात. आता इथे पहा, इथे काय झालंय, हा सगळ्यात पहिल्यांदा आयटम आला, हा दुसऱ्यांदा आला, हा तिसऱ्यांदा आला, हा चौथ्यांदा आला. ठीक आहे, हा पहिला आयटम आहे. म्हणजे काय झालंय, हे अशा पद्धतीने जायला लागले, या पद्धतीने. मग आता जो पहिल्यांदा आला तोच पहिल्यांदा बाहेर पडणार, दॅट इज हा एलिमेंट सगळ्यात पहिल्यांदा बाहेर पडला. जो दुसऱ्यांदा आला दॅट इज बी, हा दुसऱ्यांदा आला तर हा दुसऱ्यांदा बाहेर पडणार आहे. मग हा बाहेर पडण्याच्या आधी पुन्हा काय झालं, दोन एलिमेंट्स आले. हा बाहेर पडण्याच्या आधी दोन एलिमेंट्स आले, ई आणि एफ. हे काय झाले, इकडच्या साईडला एंटर झाले. आता नेक्स्ट काय होणार आहे, सी हा एलिमेंट बाहेर पडणार आहे. सो हिअर इट इज द सॉरी बी हा एलिमेंट बाहेर पडतो. बी हा एलिमेंट बाहेर पडेल, नाव सी. ठीक आहे, सी हा आता कुठल्या साईडला आला, रेअर साईडला, फ्रंट साईडला आला. हिअर इट इज द फ्रंट साइड, हिअर इट इज द फ्रंट. फ्रंटला फ्रंट या एंडने डेटा हा डिलीट होणार आहे आणि दिस इज द रेअर. ठीक आहे, हा रेअर, रेअर आणि फ्रंट. सो आता याचं मेमरी रिप्रेझेंटेशन कसं होतं, क्यूजचं मेमरी रिप्रेझेंटेशन. Queues may be represented in the computer in various ways, usually by means of one-way list or linear arrays. Unless otherwise started or implemented, each of our queues will be maintained by a linear array queue and two pointer variables. The two pointer variables कशासाठी, one for the front and one for the rear. हे लक्षात घ्या, दोन pointer variables लागतात. One for front containing the location of the front element of the queue and second one is the rear, rear containing the location of the rear element of the queue. ये दोन pointers आपले इथे लागतात. The condition front is equal to null will indicate that queue is empty. Front म्हणजे ज्या साइडने आपण एलिमेंट्स डिलीट करतो त्या साइडला आपण फ्रंट असं म्हणतोय. आणि फ्रंट हा जर पॉइंटर आपला नल असेल तर त्या केस मध्ये देर इज नो एनी एलिमेंट इन द क्यू, सो वी कॅनॉट डिलीट द डेटा. इट मीन्स दॅट क्यू इज एम्प्टी. Following figure shows the way of array in above figure will be stored in memory using an array queue with n elements. Here following figure, आता पुढची फिगर बघूयात आपण. So here in this case we are having this the n elements where the front is equal to 1. म्हणजे फ्रंट इथून डेटा हा डिलीट होणार आहे, त्यामुळे फ्रंटचा व्हॅल्यू, फ्रंटचा पॉइंटर काय इंडिकेट करतो, 1. रेअर इक्वल टू 4. रेअर म्हणजे जिकडून एलिमेंट तुम्ही इन्सर्ट करणार आहात. हिअर इट इज द रेअर, रेअर इक्वल टू 4. अँड दिस इज द क्यू विथ द n एलिमेंट्स. वी कॅन इन्सर्ट द n एलिमेंट्स. या ठिकाणी क्यूब मध्ये तुम्ही n एलिमेंट्स इन्सर्ट करू शकता. नाउ हिअर वी वॉन्ट टू रिमूव्ह द एलिमेंट. हा एलिमेंट रिमूव्ह करायचा आहे तर त्या केस मध्ये काय होतो, फ्रंटची जी लोकेशन आहे ना ती लोकेशन फक्त चेंज होते. नाउ फ्रंट बिकम्स द 2. फ्रंट हा 2 बनतो. मग आता इथे एलिमेंट नाहीये, ठीक आहे, मग हा इथे कन्सिडर होणारच नाहीये. फ्रंट म्हणजे आता इथून लाईन सिलेक्ट केली जाईल. फ्रंट इक्वल टू 2 आणि रेअर इक्वल टू 4. या ठिकाणी रेअर इक्वल टू 4. नाउ द क्यू इज हॅव्हिंग 3 एलिमेंट्स. Meanwhile what happened, again the 2 elements will be inserted. मग कुठून इन्सर्ट झाले, फ्रॉम द रेअर साइड. नाउ द फ्रंट इज 2. फ्रंट हा 2 आहे आणि रेअर इज 6. रेअर हा 6 आहे. नाउ हिअर वी आर डिलीटिंग द सेकंड एलिमेंट. सेकंड जो एलिमेंट आहे तो आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. मग त्या केसमध्ये काय होतं, फ्रंटची व्हॅल्यू 3 होते. फ्रंटची व्हॅल्यू 3 होते म्हणजे आता फ्रंट हा झाला इथून. दिस इज द फ्रंट. and rear is equal to 6 म्हणजे रेअरची व्हॅल्यू या ठिकाणी. म्हणजे अगेन सम एलिमेंट्स आर देअर. तिथे आपण एलिमेंट्स इन्सर्ट करू शकतो,
परंतु दिस इज द एंड ऑफ दिस क्यू. सध्या आपल्याकडे 4 एलिमेंट्स आहेत, 3, 4, 5, 6 या पद्धतीने. आता हे लक्षात यायला लागले तुम्हाला. पुढचं जर आपल्याला एलिमेंट डिलीट करायचं असेल तर फ्रंट काय असेल सांगा. मला सी हा एलिमेंट डिलीट करायचा आहे. आता सी डिलीट केल्यानंतर फ्रंट काय होणार. हा फ्रंट 4 होणार आणि रेअर 6. राईट. नेक्स्ट पुढे हा 4 एलिमेंट पण डिलीट करायचा. 5 फ्रंट आणि 6 रेअर. 5 आणि 6. आता हा 5 पण एलिमेंट डिलीट करायचा. आता काय येईल. 6 राहिला फक्त. आता फ्रंट काय येईल 6. रेअर काय येईल 6. ठीक आहे. आता हा पण आपण रिमूव्ह केला. नो एनी एलिमेंट इज देअर. इट मीन्स दॅट नल. ठीक आहे. नल आता पुढे व्हॅल्यूच नाही ना. हा आणि मग पुढे क्यू मध्ये आपण डेटा डिलीट करू शकत नाही. दॅट इज द अंडरफ्लो सिच्युएशन. आता याच्यामध्ये पण हीच कंडिशन दिली आहे पहा इथं. Observe that whenever an element is deleted from the queue, the value of front is increased by 1. जेव्हा जेव्हा आपण एलिमेंट डिलीट करतोय तर त्या केसमध्ये फ्रंटची व्हॅल्यू +1 ने ऍड होते. दिस कॅन बी इम्प्लिमेंटेड बाय द असाइनमेंट ऑपरेटर. मग हे कसं इम्प्लिमेंट केलं जातं विथ द असाइनमेंट ऑपरेटर. मग असाइनमेंट ऑपरेटर म्हणजे हा कोलन इक्वल टू, याला असाइनमेंट ऑपरेटर म्हणतो. आता इथे काय करतो तो फ्रंट इक्वल टू फ्रंट +1 एकने व्हॅल्यू ऍड केली. सिमिलरली आता हे जर रिमूव्ह करायचं असेल तर ही सिच्युएशन आणि ऍड करायचं असेल तर पुढची सिच्युएशन. सिमिलरली व्हेनेवर अन एलिमेंट इज ऍडेड टू द क्यू द व्हॅल्यू ऑफ रेअर इज इन्क्रीज्ड बाय 1. मग या केसमध्ये रेअरची व्हॅल्यू इन्क्रीज केली जाते. दिस कॅन बी इम्प्लिमेंटेड बाय द असाइनमेंट ऑपरेटर वेअर दिस इज द असाइनमेंट ऑपरेटर. रेअर इज इक्वल टू रेअर +1. जर 5 असेल तर 5 +1, 6 असेल तर 6 +1. This means that after n insertion, the rare element of the queue will occupy Qn. म्हणजे Qn म्हणजे nth नंबरची व्हॅल्यू आपली इन्सर्ट झाली. Or in other words, eventually the queue will occupy the last part of the array. त्या केसमध्ये n नंबर म्हणजे जो काही असेल शेवटचा नंबर त्या नंबर पर्यंत आपण एलिमेंट हे इन्सर्ट करू शकतो. समजा 100 आहे आणि सध्या आपण रेअर 99 वरती आहेत. 99 + 1 100. 100 म्हणजे नाव the queue is fulfilled. This occurs even though the queue itself may not contain many elements. Suppose we want to insert an element atom into a queue at the time the queue does occupy the last part of the array, that is rear is equal to n. या केस मध्ये तो चेक करतो रेअर इज इक्वल टू n आहे की नाही. आणि तो चेक करून मग काय करेल एलिमेंट हा इन्सर्ट करेल. One way to do this is to simply move the entire queue to the beginning of the array. मग जर या केसमध्ये पहा इथे काय दिले पहा. One way to do this is to simply move the entire queue to the beginning of the array. म्हणजे काय झालं आपलं हा array आहे आणि सॉरी हा क्यू आहे आणि क्यू मध्ये हे वेगवेगळे एलिमेंट्स आहेत. आपण आता इथं काय झालं डिलीट करत इन्सर्ट करत आता इथं पर्यंत आलो. आता इथून चालू आहे आपलं फॉर एक्झाम्पल MNOP इथं पर्यंत आलंय. ठीक आहे. नाउ देर इज नो एनी एलिमेंट हिअर. इट इज द लास्ट लोकेशन n. मग या केस मध्ये काय केलं जातं दिस एंटायर अरे इज मूव्ड टू दी फर्स्ट लोकेशन. या लोकेशनला तो मूव्ह केला तो. ठीक आहे. हिअर एंटायर क्यू टू द बिगिनिंग ऑफ द अरे चेंजिंग फ्रंट अँड रेअर अकॉर्डिंगली. मग या केस मध्ये याचा रेअर फ्रंट काय असेल फ्रंट असेल 1 रेअर काय असेल 4. म्हणजे इथे येईल MNOP.
पी हा फोर्थला आहे म्हणजे फ्रंट काय असेल 1 आणि रेअर असेल 4. This procedure may be very expensive. The procedure we adopt is to assume that the array Q is circular. That is, that Q of 1 comes after Q of n in the array. आता या केसमध्ये ही जी प्रोसिजर आहे, moving the entire array, moving the entire Q array to the beginning of the Q, it is the expensive. म्हणजे आता हा जो पोर्शन आहे, हा पोर्शन पूर्ण मूव्ह करणे इन द फ्रंट, इट इज एक्सपेन्सिव्ह. सो दॅट या केसमध्ये सर्क्युलर मॅनर मध्ये हा क्यू वापरतो. जसं आपण लिंक लिस्ट मध्ये सर्क्युलर लिंक लिस्ट पाहिली होती, तशी यात काय केलं जातं, जर समजा इथपर्यंतचा एलिमेंट संपला, ठीक आहे, आता एन हा इथला एलिमेंट संपला. नाऊ या केसमध्ये काय होणार, मग इथे दिस इज नाऊ रेअर अँड आता इथून पुढे रेअर अँड हिअर इट इज द फ्रंट. या ठिकाणी हिअर इट इज द फ्रंट. ठीक आहे, अशा पद्धतीने ते मूव्ह होत राहतं किंवा ते सर्क्युलर मॅनर मध्ये रिप्रेझेंट केलं जातं. With this assumption, we insert atom into the queue by assigning atom to queue of 1. Especially instead of increasing the rear to n plus 1, we reset the rear is equal to 1 and then assign. आता या केसमध्ये पहा काय करायचं आपल्याला, we want to insert the atom. Atom insert करायचं आहे कुठे, क्यू मध्ये, बाय असाइनिंग द ऍटम टू अ क्यू ऑफ 1. क्यू ऑफ 1 ला तो ऍटम आपल्याला इन्सर्ट करायचा आहे त्याच्या लोकेशनला. आता 1 हा काय असेल, आता इथे काय केलं, क्यू ऑफ 1 म्हणजे हा ऍटम आहे आपला आणि हा ऍटम आपल्याला इन्सर्ट करायचा आहे. इन्सर्ट करण्यासाठी कुठल्या लोकेशन इन्सर्ट करणार आपण, रेअर साइडने इन्सर्ट करणार. रेअर साइडने इन्सर्ट करण्यासाठी तर काय होणार, आपण रेअर इज इक्वल टू रेअर टू एन प्लस 1. एन प्लस 1 म्हणजे एन ची व्हॅल्यू आपण प्लस 1 ने वाढवतोय. We reset here rear is equal to 1 and then assign. Here Q rear is equal to atom. आता हा आपला Q आहे. Q rear म्हणजे काय येतं इथे, फॉर एक्झाम्पल या ठिकाणी 5 आहे, रेअर 5 आहे. मग ऍड होणारा जो काही ऍटम आहे तो ऍटम 5th लोकेशनला ऍड होईल. अगेन सिमिलरली इफ फ्रंट इज इक्वल टू n, जर फ्रंट हा n, हे ऍडिशन साठी झालं, फ्रंट हा n असेल and an element of q is deleted, we reset front is equal to 1. आपल्याकडे फ्रंट n नंबर ऑफ फ्रंट आहेत, n हा आपला फ्रंट आहे आणि त्या केसमध्ये जर आपल्याला ऍटम डिलीट करायचे असतील तर तिथे आपल्याला काय करावं लागतं, वी हॅव टू रिसेट द फ्रंट इक्वल टू 1. फ्रंट इक्वल टू 1 रिसेट करावा लागतो आणि इन्स्टेड ऑफ इन्क्रीजिंग एव्हरी टाइम फ्रंट इज इक्वल टू n प्लस 1. आता n म्हणजे काय, एक स्पेसिफिक आपल्याला काही सांगावं लागेल ना इथे. हिअर वी आर सेइंग द n बट वी आर नॉट गिव्हिंग एनी स्पेसिफिक व्हॅल्यू, स्पेसिफिक व्हॅल्यू देत नाहीत. तर त्या केसमध्ये इथं फ्रंटची व्हॅल्यू आपल्याला इथं असाइन करावी लागते. वी हॅव टू रिसेट दॅट पर्टिक्युलर व्हॅल्यू. सपोज that our queue contain only on element that is front is equal to rear, front is equal to rear not null. आता पहा आपल्याकडे फक्त क्यू मध्ये एकच एलिमेंट आहे, ओनली 1 एलिमेंट. मग ही सिच्युएशन कशी कन्सिडर केली जाते, तर त्यामध्ये फ्रंट इज इक्वल टू रेअर. फ्रंट म्हणजे काय, तर फ्रंट आता सध्या आपल्याकडे एकच आयटम आपण इथं आयटम ऍड केला आणि आपण रिमूव्ह करत करत या ठिकाणी पहा, हा ए आयटम, हा बी, हा सी, हा डी आणि हा ई. या केसमध्ये दिस इज द फ्रंट, हा फ्रंट एफ प्रेस करते मी तर, आणि दिस इज द रेअर, इथं आर इंडिकेट करते. या केसमध्ये काय झालं, हा 1 2 3 4 आणि 5 मी एलिमेंट रिमूव्ह केला, हा रिमूव्ह केला, नेक्स्ट ह्याच्यामध्ये फ्रंट 2 झाला, हा रिमूव्ह केला, नेक्स्ट मध्ये फ्रंट 3 झाला, हा पण रिमूव्ह केला, नेक्स्ट मध्ये फ्रंट 4 आला, हा पण रिमूव्ह केला, नेक्स्ट मध्ये 5 आला. आता या सिच्युएशनला हा एलिमेंट जो आहे, हा एलिमेंट सिंगल एलिमेंट इंडिकेट केला जातोय. मग इथे फ्रंट इज इक्वल टू 5, फ्रंट हा 5 आहे आणि रेअर इज नॉट इक्वल टू नल. रेअर मध्ये नल व्हॅल्यू आहे का, नाही, रेअर मध्ये पण 5 आहे. ठीक आहे.
रेअर मध्ये पण व्हॅल्यू आहे. मग दिस इंडिकेट्स दॅट ओनली वन एलिमेंट इज देअर इन द क्यू. अँड सपोज दॅट द एलिमेंट इज डिलीटेड, देन वी असाइन. जर एलिमेंट हा पण एलिमेंट डिलीट केला, फ्रंट इक्वल टू नल. आता या केसमध्ये काय होईल, हा पण एलिमेंट आपण डिलीट केला, तर या केसमध्ये काय होईल, फ्रंट इक्वल टू नल अँड रेअर इक्वल टू नल. म्हणजे आता काही एलिमेंटच राहणार नाहीये, त्यामुळे काय होईल, फ्रंटची पण व्हॅल्यू नल असेल आणि रेअरची पण व्हॅल्यू नल असेल. To indicate the queue is empty. Now this queue is empty if we delete all the elements from the queue. So insertion and deletion operation in the queue. Here we are now prepared to formally start our procedure queue insert. आता स्टॅक मध्ये आपण काय वापरलं, स्टॅक प्रोसिजर, स्टॅक मध्ये पुश अँड पॉप ऑपरेशन्स पाहिले. ठीक आहे, स्टॅक मध्ये पुश आणि पॉप ऑपरेशन्स पाहिले. त्यानंतर क्यू मध्ये आपण पाहतोय क्यू इन्सर्ट अँड क्यू डिलीट. ठीक आहे, क्यू इन्सर्ट अँड क्यू डिलीट ही दोन प्रोसेस पाहतोय. आता इथे जेव्हा आपण इन्सर्शन आणि डिलीशन प्रोसेस पाहतोय ना, वी आर नाउ प्रिपेअर्ड टू फॉर्मली स्टेट आवर प्रोसिजर क्यू इन्सर्ट, दॅट इज प्रोसिजर ए, विच इन्सर्ट्स अ डेटा आयटम इनटू अ क्यू. याच्यामध्ये डेटा आयटम हा इन्सर्ट केला जाणार आहे. द फर्स्ट थिंग वी डू इन द प्रोसिजर इज टू टेस्ट फॉर ओव्हरफ्लो. याच्यामध्ये सगळ्यात पहिली कंडिशन काय चेक करायची आहे, ओव्हरफ्लोची. म्हणजे कुठला पण डेटा स्ट्रक्चर असेल तर त्या केसमध्ये आपल्याला आधी कंडिशन चेक करावी लागते ओव्हरफ्लोची. ओव्हरफ्लो का चेक करायचा, जर स्पेस नसेलच तर त्याच्यामध्ये डेटा हा आपण राईट नाही करू शकत ना, त्याच्यामध्ये आपल्याला ओव्हरफ्लो कंडिशन ही चेक करावीच लागते. दॅट इज टू टेस्ट वेदर ऑर नॉट द क्यू इज फिल्ड. नेक्स्ट वी गिव्ह अ प्रोसिजर क्यू डिलीट. आता पुढची जी प्रोसिजर आहे क्यू डिलीट, त्याला प्रोसिजर बी पण म्हणतो आपण, विच डिलीट्स द फर्स्ट एलिमेंट फ्रॉम अ क्यू, assigning it to the variable atom. The first thing we do is to test the underflow for the underflow. क्यू मध्ये जर एलिमेंटच नसेल, कुठलाच एलिमेंट नसेल, तर आपण डिलीट नाही करू शकत. आणि डिलीट होत नाहीये म्हणजेच काय, डेटा नाहीये, आणि त्यालाच आपण अंडरफ्लो सिच्युएशन म्हणतो. दॅट इज टू टेस्ट वेदर ऑर नॉट द क्यू इज एम्प्टी. क्यू एम्प्टी आहे की नाही चेक करणे आणि क्यू फिल आहे की नाही चेक करणे, ह्या दोन प्रोसेस आपल्याला इथं इन्सर्शन आणि डिलीशन मध्ये करावे लागतात. So here in the procedure 1A, here we are using the queue insert. The queue insert ही आपली प्रोसिजर आहे. यामध्ये आपल्याला काय काय लागणार आहे, we need the queue, we need the n, we need the front, we need the rear, and we need the atom. Atom for adding the elements, front for deletion end, delete करणारा end, rear add करणारा end, queue where we are going to add the elements, n for indicating the size of the n, the size of the queue. Here this procedure insert an element atom into a queue. Here queue already filled, queue हा already filled आहे हे चेक करायचे. पहिली सिच्युएशन, if front is equal to 1 and rear is equal to n, or if front is equal to rear plus 1, then overflow and return. म्हणजे इथं चेक करा, फ्रंट इज इक्वल टू 1 अँड रेअर इज इक्वल टू n. या केसमध्ये फ्रंटची व्हॅल्यू 1 आहे, म्हणजे 1 मध्ये पण व्हॅल्यू आहे, आणि रेअर इज इक्वल टू n म्हणजे रेअरची व्हॅल्यू सगळ्यात शेवटचा जो एलिमेंट आहे तो पण आपला भरलेला आहे. तर त्या केसमध्ये ओव्हरफ्लो ही कंडिशन कन्सिडर करा. किंवा दुसरी कंडिशन चेक करा याच्यामध्ये, इफ फ्रंट इज इक्वल टू रेअर प्लस 1, सध्याचा जो रेअर आहे त्याच्यामध्ये प्लस 1 केला आणि त्यात जर तुम्हाला तिथे जर स्पेस हा अवेलेबल नाही झाला, तर त्या केसमध्ये इथे कन्सिडर करा की ओव्हरफ्लो सिच्युएशन आहे. ओके, ही पहिली कंडिशन चेक केली. इफ इट इज नॉट सॅटिस्फाईड म्हणजे कंडिशन ओव्हरफ्लो नाही, तर त्या केसमध्ये सेकंड सिच्युएशन अशी आहे की वी कॅन इन्सर्ट द व्हॅल्यू, फाइंड द न्यू व्हॅल्यू ऑफ रेअर. आता या केसमध्ये नवीन व्हॅल्यू रेअरची फाइंड आउट करा. इफ फ्रंट इज इक्वल टू नल, then q initially empty. आता या केसमध्ये फ्रंट इज इक्वल टू नल. आता एलिमेंट्स इन्सर्ट करायचे आहेत. हा आपला क्यू आहे, हा क्यू आहे, हा 1 2
3 4 5 ही साईज जी आहे ती फ्रंटची आहे आणि इकडे रेअरची आहे. ठीक आहे. आर फ्रंट इज इक्वल टू नल. सध्या फ्रंटची व्हॅल्यू नल आहे. मग क्यू इनिशियली एम्प्टी. सध्या क्यू इनिशियली एम्प्टी आहे. मग सेट द फ्रंट इज इक्वल टू 1. सेट द फ्रंट इज इक्वल टू 1 अँड रेअर इज इक्वल टू 1. कारण का? कारण इथून आपल्याला व्हॅल्यू इन्सर्ट करायची आहेत ना या ठिकाणी. त्यामुळे फ्रंटची पण व्हॅल्यू आपण 1 ठेवली आणि रेअरची पण व्हॅल्यू आपण 1 ठेवली. ओके. रेअर इज इक्वल टू 1. एल्स रेअर इज इक्वल टू n. देन सेट रेअर इज इक्वल टू 1. आता या केसमध्ये रेअर इज इक्वल टू 1. 1 म्हणजे काय? या ठिकाणी तुम्हाला काहीतरी व्हॅल्यूचं सेट करावी लागेल. रेअर इज इक्वल टू 1. आता इथे काय करायचंय? जेव्हा तुम्ही हे सेट करता f इज इक्वल टू 1 आणि r इज इक्वल टू 1, देन नेक्स्ट सिच्युएशन इज दॅट सेट q ऑफ रेअर इज इक्वल टू ऍटम. आता या केसमध्ये इथून व्हॅल्यू इन्सर्ट करायची आहे. q ऑफ रेअर हा आता आपला 1 आहे. म्हणजे सध्या आपण या ठिकाणी या लोकेशनला आहे. आता इथं आपल्याला ऍटम ऍड करायचं. दॅट इज द ए. ए हा आपण ऍटम ऍड केला. नेक्स्ट इफ फ्रंट इज इक्वल टू नल. आता इथे फ्रंट हा नल नाहीये. पण नेक्स्ट काय आहे? एल्स आर इज इक्वल टू एन. आर ची व्हॅल्यू आपली आता काय होणार आहे? वाढणार आहे. आर इज इक्वल टू एन. इथं एन आहे. देन सेट आर इज इक्वल टू 1. आता इथं आर ची व्हॅल्यू आपल्याला काय करायची आहे? इथे 1 केली आहे. पण ऑलरेडी इथं आर ची व्हॅल्यू 1 आहेच आहे ना. एल्स सेट आर इज इक्वल टू दॅट इज रेअर इज इक्वल टू 1 प्लस रेअर प्लस 1. रेअर प्लस 1 म्हणजे आता हा 2 लोकेशन होईल. आता इथे काय होणार आहे? प्रत्येक वेळेस एल्स ही सिच्युएशन रन होणार आहे. हा जो पोर्शन आहे ना तो रन होणार आहे. आणि इथून मग तुम्ही व्हॅल्यू इथं इन्सर्ट करू शकता. बी, नाव सी, नाव डी अँड ई या पद्धतीने. ठीक आहे. आता इथे काय होतं? फ्रंटची व्हॅल्यू आणि रेअरची व्हॅल्यू जी आहे दोन्ही फुलफिल आहेत. फ्रंटची व्हॅल्यू 1 आहे आणि रेअरची व्हॅल्यू n आहे. हे फुलफिल झालं तर मग काय होणार आहे? परत ओव्हरफ्लो सिच्युएशन ऑकर होणार आहे. ठीक आहे. सो इन दिस वे द क्यू कॅन बी इन्सर्टेड. क्यू मध्ये एलिमेंट हा अशा पद्धतीने इन्सर्ट केला जातो. सो दिस इज द इन्सर्शन प्रोसिजर. नाउ सिमिलरली डिलिशन प्रोसिजर. दिस डिलिशन मध्ये काय होतं? अगेन वी नीड द क्यू, n, फ्रंट, रेअर आणि ऍटम. This procedure deletes an element from a queue and assign it to the variable atom. यामध्ये काय चेक केलं जाणार आहे? पहिल्यांदा क्यू ऑलरेडी एम्प्टी आहे की नाही तो चेक केला जातो. मग हा एम्प्टी चेक करण्यासाठी कंडिशन काय आहे? इफ फ्रंट इज इक्वल टू नल. जर फ्रंट हा नल असेल देन राईट द अंडरफ्लो. त्यामुळे पुढे एलिमेंट नाहीये, डिलीट करण्याची काही गरजच नाही किंवा एलिमेंटच नाहीये. ही पहिली कंडिशन. जर ही सॅटिस्फाय नाही झाली तर त्या केसमध्ये सेट ऍटम इज इक्वल टू क्यू ऑफ फ्रंट. मग या केसमध्ये पुन्हा चेक करा. हा क्यू आपला. आणि जर आपल्याकडे ऍटम्स अवेलेबल असतील तर फॉर एक्झाम्पल ए, बी, सी. आता हे 3 ऍटम्स आहेत आपल्याकडे. आणि आता यात काय करायचं? आता ऍटम यातला आपला ऍटम हा डिलीट करायचा आहे. मग फ्रंट साइडने डिलीट करायचा आहे. फ्रंट ऑफ क्यू कुठला आहे? दिस इज द फ्रंट ऑफ क्यू. ओके. मग यामध्ये ऍटम इज इक्वल टू क्यू ऑफ फ्रंट. हा जो ऍटम आहे हा ऍटम आपल्याला इथं रिमूव्ह करावा लागेल. क्यू मध्ये आपण फ्रंट साइडने ऍटम डिलीट करतो. मग ऍटम हा ऍटमचं जे लोकेशन आहे ना ते आपण इथं डिफाइन करतोय. दॅट इज ऍटम इज इक्वल टू मीन्स ए इज इक्वल टू 1. इफ फ्रंट इज इक्वल टू रेअर. तर फ्रंट आणि रेअरची व्हॅल्यू असेल तर देन क्यू हॅज ओनली 1 एलिमेंट. त्या केसमध्ये फक्त एकच एलिमेंट आहे. बट इन दिस केस वी आर नॉट हॅव्हिंग 1 एलिमेंट. म्हणजे ही कंडिशन सॅटिस्फाय नाही होणार. त्या केसमध्ये काय होईल? हा जो ऍटम आहे ऍटमची व्हॅल्यू आपण सेट केली 1 म्हणून सांगितलं. इथं फ्रंट हा 1 आहे. नाव हिअर वी हॅव टू रिमूव्ह दिस एलिमेंट. हा रिमूव्ह करायचा आहे. मग हा रिमूव्ह करण्यासाठी काय केलं? फ्रंटची व्हॅल्यू ही 1 असाइन केली आहे. सेट फ्रंट इज इक्वल टू 1. देन काय होईल? फ्रंट इज इक्वल टू फ्रंट प्लस 1 फॉर रिमूव्हिंग द एलिमेंट फ्रॉम द क्यू. आता इथं फ्रंटची व्हॅल्यू 1 आहे. याच्यामध्ये फ्रंटची व्हॅल्यू प्लस 1 केली. प्लस 1 म्हणजे काय झाली? 2. ओके. मग या केसमध्ये हा जो एलिमेंट आहे ना हा एलिमेंट रिमूव्ह झाला. अगेन पुन्हा इथं चेक केलं जातं. काय चेक केलं जातं? फ्रंट इज इक्वल टू नल. फ्रंट हा नल नाहीये. फ्रंट मध्ये पुन्हा काय आहे? व्हॅल्यू आहे. मग इथं काय केलं? पुन्हा
फ्रंटची व्हॅल्यू जी येते 2, इथे फ्रंटची व्हॅल्यू सेट केली जाते 2 आणि ही 2 पुन्हा इन्क्रीज केली जाते विथ द +1. +1 केली म्हणजे हा पुन्हा डिलीट केला, दॅट इज सेकंड एलिमेंट पण डिलीट केला आणि सिमिलरली थर्ड एलिमेंट पण डिलीट केला. आता इथे काय झालं, फ्रंट इज इक्वल टू नल, फ्रंट मध्ये व्हॅल्यू नाहीये, रेअर मध्ये पण व्हॅल्यू नाहीये. नाव हिअर द आउटपुट विल बी गिव्स द अंडरफ्लो सिच्युएशन. या पद्धतीने डेटा हा आपण डिलीट करू शकतो. सो हिअर दीज आर दी क्यूज, याला आपण क्यू म्हणतोय. या ठिकाणी आपला हा कम्प्लीट एंटायर चॅप्टर संपवतोय. आहेत का सगळेजण क्लासमध्ये? हो मॅम. सो